हॅलो फ्रेंड्स, आज आपण तवा सँडविच करणार आहोत। त्यासाठी लागणारी चटणी आपण करून घेऊया। कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसणीच्या 5-6 पाकळ्या ह्या आपण मिक्सरला आता आधी बारीक करून घेऊया। त्यात थोडं पाणी टाकून बारीक त्याची पेस्ट करून घेऊया। थोडं थोडं पाणी घालायचं। आता ही चटणी एकदम पातळ होते पाणी टाकल्यामुळे, मग त्याला जरा घट्टसरपणा येण्यासाठी मी त्याच्यात एक ब्रेडची स्लाइस टाकत आहे। पुन्हा ते मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं। आता ही आपली चटणी तयार झाली आहे। आता मी ब्रेडचा कडा काढून घेते। अशा प्रकारे ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या। त्याच्यावरती बटर लावायचं। भरपूर प्रमाणात लावा बटर, कंजूसगिरी करू नका। बटर लावून झाला की त्याच्यावरती आपण हिरवी चटणी केलेली आहे ती लावून घ्यायची। त्यानंतर त्याच्यावर काकडी, टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं चाट मसाला पसरवून घ्यायचा। त्याच्यानंतर बटाटा टाकायचा। पुन्हा चाट मसाला घालायचा। ह्याच्यामध्ये साधं मीठ वापरायचं नाही। वरती थोडा कांदा टाकला आहे। आता त्याच्यावरती आपण भरपूर असं चीज किसून घेऊया आणि हा एक पीस त्याच्यावरती उपडी मारूया। आता मी ते पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यावर थोडं बटर टाकलं आहे। आता आपण हा चांगला शेकवून घेऊया। एका साईडने शेकवून झाला आहे, आता दुसऱ्या साईडने पण असंच शेकवून घेऊया। अरे वा, मस्त एकदम कलर आला आहे त्याला। हा काय क्रिस्पी झाला आहे सँडविच। आता आपण तो सर्व करूया। तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा। जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।